कॅटरीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। चिपळूण येथील सावर्डे मोहल्ला येथे घरात गांजा या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या 2 सख्या भावांना सावर्डे पोलिसांनी अटक केली। यासीन कादरी आणि गुलाम कादरी अशी या दोघांची नावे आहेत। त्यांच्याकडून अर्धा किलोपेक्षा जास्त गांजा जप्त करण्यात आलाय। नवी मुंबईत सुरू होणारी मेट्रो गेल्या 6 महिन्यांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होती। मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वेळ मिळत नसल्यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अखेर आजपासून मेट्रो सुरू करण्याचे आदेश सिडकोला दिलेत। बेमुदत उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी उपोषणकर्त्या पारंपरिक मच्छीमारांची प्रकृती खालवायला सुरुवात झाली आहे। उपोषणकर्त्यांची प्रकृती खालवल्याने पारंपरिक मच्छीमार संतप्त झाले होते। सावंतवाडी ते आंबोली मार्गावरील माडखोलमधील रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत। सावंतवाडी आंबोली मार्ग आंतरराज्य मार्ग आहे, परंतु त्याच्याकडे एवढा दुर्लक्ष करणे वाहन चालकांना धोकादायक ठरते। शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते भिडले। दोन्ही बाजूंनी धक्काबुक्की आणि घोषणाबाजी झाली। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करून गेल्यानंतर शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये राडा झाला। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताजा